नमस्कार, मी देवयानी. जागतिक महिला दिनाच्या तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. असं म्हटलं जाते की राजकारणात घराणेशाही असते, चित्रपट कलाकारांमध्ये घराणेशाही असते, नाट्य कलावंतांमध्ये सुद्धा घराणेशाही असते आणि वकिलीच्या क्षेत्रात देखील घराणेशाही असते. जर एखाद्या घरात आजोबा वकील असतील, वडील वकील असतील, तर त्यांचा मुलगा हा वकील होतो आणि तो खूप चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करत असतो. परंतु आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातली अशी वकील की जी एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेली आहे आणि तिने आपला वकिलीचा नावलौकिक खूप चांगल्या पद्धतीने उंचावून ठेवलेला आहे. आज आपण भेटणार आहोत ॲडव्होकेट नवीना नारायण राऊळ हिच्याशी. नवीना, तुझं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हालाही. नवीना, प्रत्येक वेळेस आपण असं म्हटलं जाते की जेव्हा एखाद्या घरामध्ये आजोबा वकील असतील, वडील वकील असतील, तर तो मुलगा सुद्धा नॅचरली वकिलीकडे जातो. परंतु तू एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेली आहेस. वकिलीकडे जावं हे तुला का वाटलं? एक काही करण्याचं ध्येय होतं की आपण काहीतरी करावं, नव्याने शिकावं, समाजापुढे आणावं. ह्या ध्येयाने मी वकील क्षेत्राकडे आली. त्यासाठी माझ्या वडिलांचा मला बराच सपोर्ट होता की तू वकील क्षेत्राकडे जा आणि त्या ध्येयामुळे मी या वकील क्षेत्राकडे आली. नक्कीच, हे सुद्धा खूप चांगलं आहे की एक ध्येय, कारण जेव्हा आपल्या आयुष्याला एखादं ध्येय असते त्यावेळेस आपण खूप चांगल्या पद्धतीने त्याच्यावरती काम करू शकतो. आता जेव्हा तू वकिली करायचं जेव्हा ठरवलंच होतंस, परंतु तुझं मूळ शिक्षण तू झुऑलॉजी केलेलं आहेस, MSc झुऑलॉजी केलेलं आहेस, BSc झुऑलॉजी केलेलं आहेस. मग झुऑलॉजी आणि लॉ ह्याची कुठेच सांगड नाही. मग हे जेव्हा परिवर्तन झालं त्यावेळेस तुला थोडंसं म्हणजे झुऑलॉजी त्या सगळ्या फ्लोरा फौनामध्ये खूप छानपणे काम करायचं, रिसर्च करायचा, असं थोडंसं काहीतरी तुझं उद्दिष्ट होतं. मग लॉ करताना तुला काय अडचण आली का? नाही, जसं आपण एखाद्या क्षेत्राकडे आवडीने जातो आणि आपलं खरोखर मनात इच्छा असते की या क्षेत्राकडे आपण जावं, त्यावेळी त्या क्षेत्रामध्ये काय आहे ह्याची आवड आपल्यामध्ये आपोआप निर्माण होते आणि त्या क्षेत्राकडे जे आपण करणार आहोत त्या क्षेत्रामध्ये आपल्याला आपोआप कळायला लागतं की आपण काय करायचं आहे, कसं पुढे जायचं आहे, ह्याचं सगळं ज्ञात होतं आपल्याला. बरोबर. आणि त्या दृष्टीने तू कुठल्या कॉलेजमध्ये तुझं वकिलीचं शिक्षण किंवा लॉ केलं? विक्टर डॉन्टस लॉ कॉलेजमध्ये लॉ झालं. बरं. ज्यावेळेस तू लॉला सुरुवात केलीस, लॉ शिकायला सुरुवात केलीस, अनेक वेगवेगळी त्याच्यामध्ये आहेत. म्हणजे आज तर सायबर लॉ किंवा सायबर क्राईम वेगळं आहे, किंवा आपण आज बघतो की अशा पद्धतीचं हे क्राईमचं हे जास्ती वाढलेलं आहे. मग त्याच्यासाठी काही विशेष तू अभ्यास केलास का? ह्या क्षेत्रामध्ये जसं हा वकिली व्यवसाय लक्ष्मीचा नसून सरस्वतीचा आहे, त्या क्षेत्रामध्ये जसं तुम्ही ज्ञान घेत जाल तसं तुमच्या ज्ञानात भर पडून तुम्हाला काय करायचं आहे आणि काय म्हणजे त्या क्षेत्रामध्ये शिकलं पाहिजे हे आपोआप ज्ञात होतं. बरोबर. आपण नेहमी बघतो, म्हणजे पिक्चरमध्ये बघतो की कोर्टाची रूम जेव्हा दाखवली जाते तेव्हा दोन्ही वकील अगदी फार जोरजोराने बोलून ते आपलं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न करत असतात. तसंच काहीसं वातावरण तू नेहमीच्या तुझ्या कामकाजामध्ये बघतेस की त्यापेक्षा वेगळं वातावरण कोर्टाच्या रूम मध्ये असतं? त्यापेक्षाही वेगळं वातावरण असतं. असं पिक्चरमध्ये दाखवतात तसं नसतं. कारण बऱ्याच वेळेस असं कुतूहल अनेकांना वाटते की बाबा हे असंच्या असं कोर्ट रूम मध्ये घडते का, किंवा असंच चाललेलं असते का? नाही, असं चालत नाही. आता जेव्हा तुम्ही वकील म्हणून एखाद्या गोष्टीचं एखादी गोष्ट मांडत असता तुमच्या पक्षकाराच्या बाजूने, त्यावेळेस कसं असते की कोर्ट किंवा न्यायालय म्हटलं की एक वेगळं अदब असते त्याला, एक त्याचे प्रोटोकॉल वेगळे असतात. सर्वसामान्यांपेक्षा कोर्टाचे नियम हे वेगळे असतात. मग ते जेव्हा आपण फॉलो करायचे असतात तर ते तुमच्या अभ्यासक्रमात असते की आपण कसं हे करायचं असते? नक्कीच. त्याच्यासाठी वेगळं प्रशिक्षण दिलं जाते का? नाही, ते वकिली क्षेत्रात प्रशिक्षण आपल्याला ऑलरेडी असतं. आता जेव्हा एखादा पक्षकार येतो तुझ्याकडे, ग्रीवन्स घेऊन येतो, त्याचं म्हणणं तो तुझ्यासमोर मांडतो, त्यावेळेस कुठल्याही पक्षकाराची म्हणजे त्याची पूर्ण तयारी करून तुम्हाला कोर्टामध्ये हजर राहावं लागते. जास्तीत जास्त त्या पक्षकाराला न्याय द्यावा याच्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करावे लागतात. त्याच्यासाठी भरपूर वाचनही करावं लागते. मग ते तू कसं काय करतेस आणि वाचनाचं हे किंवा त्याच्यातलं ज्ञान अपडेट होण्यासाठी
तू कशा पद्धतीने प्रयत्न करतेस? ज्ञान अपडेट होण्यासाठी नक्कीच वाचन करावं लागतं. प्रत्येक वेगवेगळी गोष्टीची माहिती घ्यावी लागते की बाबा आपण काय करायचं आहे, कशा दृष्टिकोनातून आपण अभ्यास केला पाहिजे या क्षेत्रामध्ये, आणि केस सोडवण्यासाठी काय केलं पाहिजे आपल्याला मुळात, हे नक्कीच आपल्याला ह्याच्यातून अभ्यासिकेवरून आपल्याला लक्षात येतं. बरोबर. पण जेव्हा कोर्टामध्ये तू एखाद्या पक्षकाराचं म्हणणं मांडत असतेस, तू आज एक नवोदित वकील आहेस, तू आत्ता म्हणजे आता तू सुरुवात केलेली हो, आहेस हो. आणि यशस्वीरित्या तू पुढे चाललेली आहेस, परंतु तुझ्या समोर एक ज्येष्ठ वकील जर असतील आणि ते आपले मुद्दे मांडत असतील, तर कधी तुझ्या मनामध्ये असा किंवा अशा वेळेस म्हणजे हे जे नवोदित वकील असतात त्यांच्या मनामध्ये असा कुठे ग्रज असतो का, किंवा ते अशा पद्धतीने मांडतात आपण कुठे चुकतोय तर नाहीये ना, किंवा आपण कुठे कमी तर पडत नाहीये ना, असा कधी कॉम्प्लेक्स येतो का? नाही, असं कधी कॉम्प्लेक्स येत नाही, कारण तुम्ही त्या पद्धतीने तयारी केलेली असते. अच्छा. जेव्हा एखादी केस तुम्ही जिंकता हम्म. त्यावेळेस मग ते छोटंसं असू दे, आपल्याकडं कोकण म्हटलं, आपलं सिंधुदुर्ग म्हटलं की आपल्याकडे खूप गरीब माणसं हो, आहेत, हो. त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टीवरून कुरकुरी असतात आणि ते खटले न्यायालयामध्ये चाललेले असतात. एखाद्या अशाच गरीब एखाद्या पक्षकाराची जेव्हा केस जिंकते, तो जिंकतो किंवा तुम्ही त्यांना जिंकून देता, तर ते तर आहेच की त्याच्या एक वेगळं एक तुम्हाला सॅटिस्फॅक्शन आहे, परंतु पक्षकार तुम्हाला येऊन काय म्हणजे त्यांची प्रतिक्रिया काय असते? ते जेव्हा त्यांची केस निर्णयित होते किंवा निर्णय केला जातो, त्या केसमध्ये त्यांच्या चेहऱ्यावर समाधान असतं, तोच आनंद असतो खरा ह्या वकिली क्षेत्रामध्ये, की त्यांचं काम झालं आपल्याकडनं. हाच एक आता तू एक महिला आहेस, आज जागतिक महिला दिन आहे. अनेक महिलांना म्हणजे आज महिलांच्या संदर्भातले म्हणजे पहिल्यांदा फक्त हुंडाबळी किंवा हे होते, आज अनेक जसे क्राईम बदलले तसे कायदेही बदललेले आहेत. नक्कीच. जास्तीत जास्त महिलांना संरक्षण देण्यासाठी कायदे करण्यात येतात, परंतु अनेक वेळेस असं होते की त्या एखाद्या महिलेला न्याय मिळत नाही, त्या ढाच्यामध्ये बसत नाही किंवा त्यामुळे तिला न्याय मिळत नाही. आपल्याला माहिती असते की नाही हिच्यामध्ये ह्याची काही चूक नाहीये, परंतु आपण काही करू शकत नसतो. अशा वेळेस तुम्ही म्हणजे अशा वेळेस तुझी मनाची घालमेल काय होते? नक्कीच त्या महिलेला कसा न्याय मिळवून देता येईल ह्याची तळमळ असते. त्या महिलेने काय करावं, ती पीडित महिला कोणत्या तिला काय तिच्यावर प्रसंग उद्भवलेला आहे ते जाणून घेऊन मग तिचा प्रयत्न केले जातात की ह्या महिलेला कसा न्याय देता येईल आपल्याला. बरोबर. पण आता जेव्हा जसं मी म्हटलं की अनेक कायदे बदललेले आहेत, महिलांसाठीचे अनेक ते संरक्षणासाठी अनेक कायदे झालेले आहेत, मग त्याचा वेगळा असा अभ्यास तुम्हाला काय करावा लागला किंवा तू करतेस का? हो, नक्कीच अभ्यास तर करावाच लागतो. जसं मी पहिल्यांदा बोलली, वकिली क्षेत्र हे लक्ष्मीचं नसून सरस्वतीचं आहे. जेवढं तुम्ही शिकत जाल तेवढं तुम्हाला ज्ञान प्राप्त होणार आणि तुम्हाला पुढे काय करायचं ह्याच्यावरूनच ते आपल्याला एक उमेद मिळते की बाबा आपण हे म्हणजे वकिली क्षेत्रामध्ये असं आहे की जेवढं तुम्ही ज्ञान घ्याल तेवढं कमी, शिकावंच लागतं ते. बरोबर. म्हणजे दररोज अपडेट व्हावं लागते. नक्कीच. काय काय जगामध्ये बदल होत असतात किंवा आपल्याकडे बदल होत असतात, त्यानुरूप तुम्हाला त्याचं पुढे शिक्षण घ्यावं लागते. आता तू लॉ तर केलेला आहेस, पुढे म्हणजे LLB केलेलं आहेस, LLM करण्याचं सुद्धा तुझं हे सुरू आहे, त्याच्याही पुढे काय करण्याची तुझी इच्छा आहे पुढे? तेच की जे पीडित आहेत आणि ज्यांना खरोखर कायद्याची आवश्यकता आहे, म्हणजे जेणेकरून त्यांचं कुठेतरी चांगलं होईल ह्या दृष्टिकोनातून मी नक्कीच प्रयत्न करेन. म्हणजे त्यांना कसा न्याय देता येईल याबद्दल नक्कीच प्रयत्न करेन. बरोबर. आता जशा तुझ्यासारख्या अनेक मुली, अनेक युवती, तरुणी लॉ शिकतायत किंवा त्यांनी ॲडमिशन्स घेतलेले आहेत, अशा मुलींना किंवा तरुणींना उपदेश देण्याएवढी काय अजून तू तेवढी तुझी म्हणजे तू अजून तेवढी मोठी नाही आहेस, परंतु त्यांना काय सांगशील? कारण तुला अनुभव आहे, आता गेल्या 8-10 वर्ष तू हे सगळं करतेस, 5 वर्ष तू करतेस, तू काय सांगशील अशा मुलींना? अशा मुलींना मी एवढंच सांगेन की एखाद्या म्हणजे तुम्ही काही कमवायचं म्हणून या क्षेत्राकडे येऊ नका, तर तुम्हाला कसं दुसऱ्यांना समाधानकारक न्याय देऊ शकाल आणि कसं तुम्ही आत्मसात करू शकाल या वकिली क्षेत्रामध्ये, ह्यासाठी तुम्ही नक्की या. वकिली क्षेत्रामध्ये बऱ्याच वेगवेगळे क्षेत्र आहेत, जसं काय सिव्हिल, क्रिमिनल, असे वेगवेगळ्या प्रकारचेच लॉयर असतात आणि त्या क्षेत्रामध्ये आपलं करिअर घडवतात. त्या प्रकारे तुम्ही नक्की प्रयत्न केलात तर नक्की यशस्वी ठरेल.
एकच प्रश्न तुला जाता जाता विचारायचा आहे की वकील म्हटलं की 24 तास मोठी मोठी पुस्तकं, त्याचं सातत्याने वाचन, माहिती घेणं आणि नोट्स काढणं, ह्याच्यामध्ये तो दिवसभर गुंतलेला असतो. हो. मग या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचं टाईम मॅनेजमेंट कसं करता? कारण तू यंग आहेस, तुला कधीतरी पिक्चर बघावंसं वाटेल, कुठेतरी आउटिंगला जावंसं वाटेल. मग अशा वेळेस ह्या सगळ्या रेग्युलर कामाच्या धबडग्यामधून तुझं टाईम मॅनेजमेंट कसं करतेस? टाइम मॅनेजमेंट तर करतेच, पण ह्या क्षेत्रामध्ये जेवढा तुम्ही जास्त अभ्यास कराल तेवढं तुमची प्रगती होत जाणार. म्हणजे जेवढं तुम्हाला ज्ञान आत्मसात करायला मिळेल तेवढा तुम्ही वेळेचा फायदा घ्यायचा, की तुम्हाला कसं ज्ञान मिळेल ह्या दृष्टिकोनातून माझा नेहमी प्रयत्न असतो. म्हणजे तू बाकीच्या सगळ्या गोष्टींना फाटा देऊन सध्या तरी ह्या ज्ञानार्जनावरती जास्ती भर दिलेला आहेस आणि पुढे तुला त्याचा उपयोगही होईल. नक्कीच. कारण आपल्याकडे आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या महिला वकील आहेत, फार चांगल्या चांगल्या, म्हणजे रांगणेकर मॅडम सारख्या पासून अनेक चांगल्या महिला वकील आपल्याकडे, ज्येष्ठ महिला वकील आहेत, त्यांचा आदर्श घेऊन किंवा त्यांच्या पावलाती पाऊल ठेवून तुमच्यासारख्या मुली जेव्हा वकिली क्षेत्रामध्ये पुढे जात आहेत तेव्हा निश्चितच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या महिलांना, पीडित महिलांना निश्चितच न्याय मिळू शकेल असं आपण म्हणूया. आज महिला दिनाच्या निमित्ताने एक उदयोन्मुख महिला वकील की जिने खूप संघर्षातून, खरं तर संघर्षातूनच म्हणायला पाहिजे, संघर्षातून वकिलीचं शिक्षण घेतलेलं आहे. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून या मुलीने शिक्षण घेतलं. अत्यंत चांगल्या पद्धतीने तिने वकिली केली आणि आता तिने प्रॅक्टिस सुरू केलेली आहे. गेली 5 वर्ष सक्षमपणे अनेक केसेस ती त्या हाताळत आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अशा अनेक पीडित महिलांना, मुलींना न्याय देण्यासाठी तिचा प्रयत्न आहे. आजच्या महिला दिनाच्या उद्देशाने आपण म्हणतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खरंच टॅलेंट कशा पद्धतीचं आहे, तर हे अशा पद्धतीचं आहे. आपल्याकडच्या अनेक मुली अनेक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी करतायत आणि त्याच्यातलंच एक उदाहरण म्हणजे ॲडव्होकेट नवीना आहे. नवीना, तू आज आमच्या स्टुडिओमध्ये आलीस आणि तुझा जो काही संघर्ष होता किंवा तुला ज्या पद्धतीने काम करायचं आहे ते खूप छान पण त्रोटक शब्दात आणि खूप छान चांगल्या पद्धतीने सांगितलंस. त्याबद्दल संपूर्ण कोकण सात लाईव्हच्या परिवारातर्फे तुझे खूप खूप धन्यवाद.